जन्म आणि मृत्यू यामधलं स्मितहास्य म्हणजे जगणं. जगणं हे स्मितहास्यात असतं आणि जगणं हे मागे सोडून गेलेल्या आठवणीतही असतं. जन्माला येणारा प्रत्येक क्षण आपल्यासोबतच क्षणात एक आठवण बनून जातो. अशीच एक कधीही न विसरता येणारी आठवण म्हणजे प्रसाद गुरव. डेंजर हा थंय जाऊन माका औषध सांगला जाऊ नको म्हणा. सांगतोस का? मग हे आम्ही जाऊन बघूया. नको नको आमच्या थंय जाण्यासारखं ह्या नाही नको. अरे चल रे. अरे मी आता अरे तू अरे तू- चल, मी अरे चल माका बघूया. औषध जाऊ नको म्हणा सांगला नको. काही असं नाही. चल मी म्हणतो. अरे चल. नको नको बस. अरे चल ना. अरे नको नको हाय तर आता. अरे नको बस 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 आपण जाणार नाही तेच नको जा बस. बारक्यांचा काम नाही त्याचं तर भूताचं गाडी घालते औषध समजला ना तुका माहिती नाही माका तुडाय तुझा का. अरे तसा भूतबीत काय नसता. चल जाऊन अरे बघून थंय येऊ. मोठे माणूस जाणत नाही ती खाय चल चल करत तू मांगर तू चल चल जाऊ बघले. अरे लांबनं बघले मग तुका मांगर बघूच होतो मग तो चल रे चल. अरे नको रे ते खतरनाक. अरे ते जाणत नाही बाबा त्या खय आणखी डोक्यात ताप. चल चल तर जवळ जाऊन येऊ. अरे यो वाटलाय तुला वाटता. चल चल. अरे तुका हसाचा आवाज ऐका घेता. मला ते भियाला म्हणून तुका भास होता. अरे ना ऐक ऐक हसाचा आवाज येता. ऐक ऐक त्याचा आवाज माका नाही. माय ह्या कानात बोटी घालून ठेवलं तुका काय ऐका घेतला बाईक हसाचा आवाज येतात त्या मांगरातनं. काय नाही येतात. चल. अरे नको ये नको ये चल, पुरे चल. नको ये नको ये. काहीतरी आवाज येता. अरे हसाचा आवाज तो मेल्या मागापासून मी आता आज सांगते तुका हसाचा आवाज येता हसाचा आवाज येता. बघ मेल्या बघ काहीतरी. हो बाईकला गेलो कधी. अस्सल मालवणी जगणं, कॅज्युअल मालवणीचा कलावंत आणि मालवणी चळवळ जगाच्या कानाकोपऱ्यात जावी म्हणून धडपडणारा आमचा प्रसाद आता खूप दूरच्या प्रवासाला निघून गेलाय. एका मोटरसायकल अपघाताचं निमित्त झालं आणि मेंदूला जबर मार लागला आणि 30 नोव्हेंबर 2020 ला आमचा प्रसाद आपलं हसणं या भवतालात चिरतरुण ठेवून शांत झाला. मी गणेश गायतोंडे सर्वशक्तिमान. आपण अश्वत्थामा. कोण पाहिजे कोण एवढे चेक कर. ओके लाल लाल दिसता कोण राहू दे. फील लगता है ना ऐसा कुछ. अच्छा तो व्हिडिओ घे रे. प्रसाद आणि कॅज्युअल मालवणी हे एक अतूट नातं होतं. सोशल मीडियावरच्या जगात हे फक्त एक यूट्यूब चॅनल असेल, पण प्रसादसाठी हे चॅनल म्हणजे त्याचं स्वप्न होतं. शूटिंगच्या अडचणीपासून ते प्रत्येक व्हिडिओ रिलीज झाल्यावर रसिकांच्या चेहऱ्यावरचा आनंद शोधणारा प्रसाद, त्याचा तो केरळी खलनायक, त्याचा तो हसणारा नायक, आता सगळ्या फक्त आठवणी राहिल्या आहेत. परफेक्शन म्हणजे 100% देणं असेल तर प्रसाद गुरव आपल्या प्रत्येक कामात 200% द्यायचा. प्रसादचा ऑनस्क्रीन असणारा रावडी आणि दबंगपणा हा वास्तवात मात्र दुधावरच्या साई एवढा प्रेमळ आणि मनमिळाऊ होता. नाही रे मित्रा, नाही विश्वास बसत. तू गेलायस यावर खरंच नाही विश्वास बसत. एखादं मीम्स दिसलं किंवा एखादी उत्स्फूर्त प्रतिक्रिया येईल ना, तेव्हा प्रत्येक क्षणाला फक्त तूच आठवशील. आज तुझा एक एपिसोड रिलीज करतोय. कसलं रे तुमच्याकडे अजिबात चालणार नाही. वाट जरा हॉटस्पॉट दे मध्ये. पासवर्ड चलत राव. हा पासवर्ड मेल्या चलत राव. हा. काय मला एक पण मेसेज येणार नाही. तू जायत असला ते बंद करून दे. नको मला.
वाय तुझा चालू कर बरे. हा काय हॉटस्पॉट चल का वाय. बघ केलं हां पासवर्ड बायचो खू देऊचा नाही तर नको देऊ ना. गाडी घालू नको. अरे मेल्या पासवर्ड सांगते बायचो गो. हा सांगते तसा. तुझा येत असला कर बनता ते. नाही जे आमचा नेट वापरते आमकाच सांगते. हा हा लय झाले आता याची नाटकात. थांब मी आपला झोपलो होतो रात्री. म्हणजे आनंददादाने सकाळी रात्री फोन केला पप्पांनी उचलला माझा फोन. पण आनंदा लवकर फोन उचला ते सुपारीची अपलोड केली मस्त गेले. बरं सांगायला फोन केला पप्पा उठ सुपारी अपलोड. मग मी उठून एकदम झोपे हॉलमध्ये आलो चालत वगैरे. पप्पांना आपलं बोलू पप्पा चालू करा. हां थांब ते त्यांचं जरासं थोडं नवीन मोबाईल म्हणजे अँड्रॉइड युजर ना. हा मग मी करतो नाही चालू केलं प्ले केलं. जशी स्टार्टिंगला एडिंग आली सुपारी आणि एंट्री आपली डायरेक्ट समुद्राचा सीन आला. पप्पा रे खायची सुपारी रे. मी सांगतो नाही खायची सुपारी. मी आपला बघा खायची सुपारी. अर्धा मूवी मग नंतर एंट्री सुरू झाल्या आपल्या हिरो लोकांच्या. माझी एंट्री संपली होती सगळ्या एंट्री झाल्या. मी आपलं बघून खुश सॅटिस्फाय एकदम बाबा. हा मी पूर्ण फ्रेम मध्ये इकडे तिकडे असं पुढे बघितलेलं नाहीये. चालली आपली आली. नंतर एंडिंगचा सीन आपला आम्ही गार्डन मध्ये बसलोय असा सगळे झाले मॅनिफेक्ट करून झालं. कॅमेरा तोंडासमोर येऊन गेला. अरे खायची सुपारी रे. फोन बंद करा जाऊ दे. मी जाऊन नाही बघितली पूर्ण बघून झाल्यावरती म्हणजे चेहऱ्यावरती रिएक्शन असतात ना दरवेळेला. मी काय दाखवतो पप्पा मी डान्स शिकवलाय की ह्या मुलांनी मी डान्स शिकवला या मुलांना कोरिओग्राफी. ते त्यांना कॉमन झालं होतं. पण हे पहिल्यांदा असं काहीतरी होतं नवीन असं की काम केलं ऍक्टिंग. पप्पा पण केलेत पप्पांनी पण त्यांच्या मनाने नाही पण काहीतरी एक सुरुवात म्हणून बरं आहे ना. बरं होतं एक्सप्रेशन जरा असं वाटलं पप्पा हा रात्री झोप चांगली झाली. नाही माझ्या घरात मम्मीला रात्री त्यांनी मी झोपलं मम्मीचं माहिती. परत जाऊन झोपायला गेलो मी पण जाम खुश. दीदीची रिएक्शन आली का जमते ऍक्टिंग. पहिल्यांदा बहीण बोलली जमते ऍक्टिंग. डान्सिंगला कधी बोलली नाही. फर्स्ट टाइम केली ऍक्टिंग. हो स्क्रीनवरती नाटकांवरती गेली पण स्क्रीनवरती फर्स्ट टाइम. कॅमेरा फेसिंग जमत नाही आपल्याला. आणि मित्रमंडळ काय मित्रमंडळी चालली आहे हवा अजूनपर्यंत. मेसेज येत आहेत सकाळपर्यंत. सकाळी साटेलीवर ना मेसेज आले. तिकडे पोहोचले व्हिडिओ साटेलीवर. चांगलं केलं सगळं. ते मानेतून कोयता काढेपर्यंत जे 2 वेळा कोयते लागले आहेत पाठीने त्या हिशोबाने कोणाच्या मानेवर कोयता नाही. तो धार होती त्याला. धार होती त्याला. हा 2दा लागले रे. 2 लाईन आहेत अशा उभ्या. मग तुम्हाला कसं वाटतंय कॅज्युअल मालवणी बरोबर काम करा. एकदम कडक शपथ. म्हणजे एवढे वर्ष कॅमेऱ्याच्या मागे काम करत असताना आम्ही जे समोरच्याला सांगायचो असं नको तसं कर त्यावेळेला त्याला काय वाटायचं हे आता आम्हाला कळतं. शपथ म्हणजे कॅमेऱ्याच्या मागे राहून आम्ही भरपूर हिरो बनवतो. कॅमेरा समोर आल्यावर कळतं नाही जमत. आता परत जर संधी आली तर शूट शुअर आवड आहे त्या गोष्टी. कॅमेऱ्यासमोर येण्याची आवड. मग पुढे काय प्लॅन केलाय का यावेळी अण्णाचा रोल मग नंतर मग कुठला रोल पठाण वगैरे असं काय. जेणे करू दाढी जशी वाढते तशी आता काय लवकर वाढत नाही दाढी. भाऊजी सांगतील तसं. मन मान्य नाही करत की तू आता नाहीयेस. पण तू आता देहात नाहीयेस. आमच्यासाठी या सगळ्या आसमंतात आहेस. आणि हे जरी मान्य केलं ना तरी आमचे डोळे कायमच तुझ्यासाठी पाणावलेले राहतील आयुष्यभर. प्रसाद तू हवा होतास
खरंच तू हवा होताच. कॅज्युअल मालवणी टीमकडून प्रसाद गुरव याला भावपूर्ण श्रद्धांजली.